आजच्या रेसिपीजमध्ये मी तुम्हाला झणझणीत असा बांगड्याचा रस्सा करून दाखवणार आहे। एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये करणार आहोत। हा बांगड्याचा रस्सा आहे तो तांदळाची भाकरी आणि भातासोबत खाण्यासाठी तर अतिशय जबरदस्त लागतो। तर आता आपण इथे वेळ न घालवता डायरेक्टली हा बांगड्याचा रस्सा करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। तर हा बांगड्याचा रस्सा करण्यासाठी मी इथे चार बांगडे घेतलेले होते, ते मी साफ करून मग स्वच्छ पाण्यामधून धुवून घेतलेले आहेत। आता आपण वाटण करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। इथे मी सुकं खोबरं गॅसवरती भाजून घेऊन मग ते बारीक असं वाटून घेतलेले आहे। माझ्याकडे हे वाटण आहे ते बनवून ठेवलेलं होतं, त्यामुळे ते मी इथे डायरेक्टली वापरलेलं आहे। तुम्ही सुकं खोबरं नॉर्मली भाजून यात वापरलं तरी देखील चालेल। त्यासोबत मी इथे भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, बारीक कापून घेतलेला कांदा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचे गरम मसाला घेतलेला आहे, 2 ते 3 चमचे लाल तिखट, धणे पावडर, 1/2 चमचे हळदी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ। तर सर्वात आधी आपण इथे आपलं या रस्स्यासाठी लागणारे वाटण करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये कोथिंबीर, मिरची, 1/2 कापलेला कांदा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि जे आपण सुकं भाजलेलं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे ते इथे घातलेलं आहे। तुम्ही इथे नॉर्मली सुकं खोबरं भाजून घेऊन मग ते बारीक काप करून घेतलं तरी देखील चालेल। आता आपल्याला ह्याची एक बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपलं हे रस्साचं जे वाटण आहे ते इथे बनवून रेडी झालेलं आहे। दुसरीकडे मी एका कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं। तेल एकदा का आपलं चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात मी आता इथे 1/2 कापलेला कांदा घातलेला आहे। आता आपल्याला हा कांदा आहे तो इथे तेलावरती हलकासा परतून घ्यायचा आहे। तुम्ही ते हिरवं वाटणऐवजी फक्त सुक्या खोबऱ्याचं वाटण जरी घातलं तरी देखील आपला हा रस्सा आहे तो अतिशय चविष्ट बनतो। आता ह्यात मी आपलं हिरवं वाटण घातलेलं आहे जे आपण वाटण आधी बनवून घेतलेलं होतं। हे वाटण आहे ते मी ह्या पूर्ण या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्यात आपल्याला आपले मसाले घालायचे आहेत। 1/2 चमचे हळदी पावडर, 1 चमचे धणे पावडर आणि 2 ते 3 चमचे लाल तिखट। तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही ते लाल तिखटचा वापर करून घ्या। हे सर्व मसाले आहेत ते मी आता ह्या वाटणमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ह्या वाटणला जोपर्यंत हलकासं तेल सुटणार नाही तोपर्यंत आपण हे इथे वाटण आहे ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत। त्याआधी मी ह्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे। इथे मी 2 ते 3 मिनिटे तरी हे वाटण आहे ते इथे व्यवस्थित शिजवून घेते। तुम्ही इथे पाहू शकता ह्याला हलकासा आता तेल सुटायला लागलेलं आहे। त्यात मी आता आपले इथे बांगड्याचे तुकडे घातलेले आहेत। तुम्ही इथे आधी बांगडा मॅरिनेट करून मग ह्यात घातलं तरी देखील चालेल, पण कधी कधी आपल्याला घाई असते अशा वेळेला मॅरिनेट करायला देखील टाइम नसतो, त्यावेळी तुम्ही हा झटपट असा बांगड्याचा रस्सा आहे तो इथे बनवू शकता। आता हा वाटण आहे तो मी या पूर्ण बांगड्यासोबत इथे व्यवस्थित मिक्स करून घेते। यात आता मी इथे 1/2 ग्लास पाणी घातलेलं आहे। तुम्हाला ज्या प्रमाणात यात रस्सा हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे पाण्याचा वापर करून घ्या। मी इथे हा रस्सा आहे तो थोडा घट्टच बनवणार आहे म्हणून फक्त 1/2 ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे। आता आपल्याला ह्या रस्स्याला एक मोठी उकळी द्यायची आहे। इथे 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत, आपल्या ह्या रस्स्याला मोठी उकळी आलेली आहे। बांगडा शिजण्यासाठी फार जास्त टाइम लागत नाही, अवघ्या 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला बांगडा शिजून पूर्णपणे रेडी होतो। त्यात मी आता इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि 2 ते 3 कोकमच्या फोडी घातलेल्या आहेत। तुम्ही ते चिंचेचा कोळ देखील वापरू शकता, कोणती आंबट वस्तू आपल्याला इथे वापरायची आहे। यात मी आता इथे 1 चमचे गरम मसाला घातलेला आहे। एकदम हलक्या हाताने मी इथे मसाला आहे तो ह्या बांगड्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे। खूप जास्त जोरात इथे मिक्स नका करून घेऊ, ज्याने हा बांगडा आहे तो लगेच चुरला जाईल। आणि आता आपल्याला पुन्हा हा रस्सा आहे तो 4 ते 5 मिनिटे एकदम स्लो फ्लेमवरती शिजून घ्यायचा आहे। पुन्हा 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत आणि ह्या रस्साला एक मोठी उकळी आलेली आहे। वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालून मी लगेच इथे गॅस बंद करून घेतलेली आहे। एकदम झणझणीत आणि झटपट असा आपला हा बांगड्याचा रस्सा आहे तो इथे बनवून पूर्णपणे रेडी झालेला आहे। जरूर तुम्ही एकदा तरी हा बांगड्याचा रस्सा ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल। हा बांगड्याचा रस्सा आहे तो तुम्ही तांदळाची भाकरी, भात आणि बांगडा फ्राय सोबत खाण्यासाठी घेऊ शकता।
तांदळाच्या भाकरीसोबत तर हा रस्सा आहे तो खाण्यासाठी अतिशय जबरदस्त लागतो। तांदळाच्या भाकरीची रेसिपी आणि बांगडा फ्रायची रेसिपी आहे ती मी या व्हिडिओच्या एंडिंगला टाकलेली आहे, ती देखील तुम्ही जरूर पहा। तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राइब करा आणि तुम्हाला काही डाउट्स असतील या व्हिडिओबद्दल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता। तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या देखील मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।